वेलकम टू रश्मीज रसोई। नॉर्मल समोसा तर आपण नेहमीच खात असतो, पण आज मी तुम्हाला आगळा वेगळा असा पनीर कॉर्न चीज समोस्याची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। पनीर चीज कॉर्न समोसे बनवण्यासाठी आपण पाव किलो हा पनीर घेतलाय। नंतर 200 ग्राम आपण हे मक्याचे दाणे बॉईल करून घेतले आहेत। वाटीभर चीज डाइस यूज करणार आहोत। 1 चमचा काळी मिरी पूड, 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा मिक्स हर्ब, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत। समोसेची पारी बनवण्यासाठी आपण 1 वाटी मैदा घेतला आहे, 1 चमचा रवा, अगदी पाव चमचा ओवा यूज करणार आहोत आणि मोहनासाठी चमचाभर तूप वापरणार आहोत। सर्वात आधी ह्या बोल मध्ये हा मैदा जो आपण चाळून घेतलाय तो घेऊया। नंतर त्याच्यामध्ये चमचाभरच आपण रवा ॲड करणार आहोत। ओवा घेते मी। ओवा आवर्जून घाला, ओव्यानी खूप छान टेस्ट येते आणि थोडासा असा चोळून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा फ्लेवर आहे ना तो छान आपल्या मैद्यामध्ये उतरतो। चवीप्रमाणे मीठ ॲड करूया। आता ह्याच्यामध्ये आपण चमचाभर तूप घेणार आहोत। तुपाचं मोहन ॲड करताना त्याला गरम वगैरे करायची गरज नाही आणि तुम्ही पण नक्की तुपाचंच मोहन यूज करा। तूप ॲड केलं का पारी छान खुसखुशीत होते। आता व्यवस्थित त्याला आपल्याला चोळून घ्यायचं आहे। तूप पूर्णपणे मैद्याला लागलं हवं, त्या पद्धतीने आपण हे तूप मैद्याला व्यवस्थित चोळून घेऊया। तुम्ही बघू शकता तूप मैद्याला व्यवस्थित आपण चोळून घेतलं। 1 टेबलस्पून एवढं तूप घेतलंय आणि मैद्याला व्यवस्थित चोळून घेतलं का हे बघा अशी ह्याची ही मुठ्ठी किंवा लाडू तयार व्हायला हवा। आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण एकदम घट्टसर पीठ मळून घेणार आहोत। लक्षात ठेवा समोस्याची पारी बनवताना एकदम घट्टच पिठाचा गोळा तयार करायचा आहे। हे बघा छानसा हा मैद्याचा गोळा आपण तयार करून घेतलाय। आता ह्याला थोडंसं तेलाने ग्रीस करायचंय। अगदी पाव चमचा एवढंच तेल लावलंय मी आणि हा घट्टसर मळलेला मैदा आपण असाच रेस्ट करण्याकरता ठेवणार आहोत, म्हणजे एक 10 मिनिटासाठी तरी। तोपर्यंत ह्याची फिलिंग आपण तयार करून घेऊया। समोसेची स्टफिंग बनवण्यासाठी आपण हा पाव किलो पनीर घेतला आहे। ह्या पनीरला मी पहिला असं कट करून घेते आणि हा पनीर ना आपण खिसणार नाही आहोत, असंच हाताने ना त्याला क्रम्बल करून घ्यायचं आहे, कारण का आपल्याला एकदम फाईन नको आहे। हे बघा असं ह्याला हाताने आपण क्रम्बल करून घेऊया। तुम्ही बघू शकता सर्व पनीर आपण व्यवस्थित स्क्रम्बल करून घेतलंय। आता हे मक्याचे दाणे आहेत, हे आपण बॉईल करून घेतले आहेत, ते ॲड करूया। बॉईल करताना मी अगदी थोडीशी हळद आणि अगदी किंचित मीठ असं ॲड केलं होतं। नंतर हे चीज डाइस आहेत ते पण ॲड करणार आहोत। चीज टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर चीज नको असेल समोस्यामध्ये आणि तुम्ही नाही घातलं तरी चालू शकते। नंतर हे मिक्स हर्ब किंवा ऑरिगॅनो यूज केलात तरी चालू शकते। तिखटपणा थोडा येण्यासाठी हे चिली फ्लेक्स, काळी मिरी पूड आहे ती ॲड करते। चवीप्रमाणे मीठ ॲड करूया। चीज घातल्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवा। नंतर अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहोत आपण। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत।
तुम्ही बघू शकता व्यवस्थित हे मिक्सचर आपण म्हणजे स्टफिंग मिक्स करून घेतली आहे। आता लगेचच समोस्यासाठी पाऱ्या लाटायला घेऊया। हे बघा, मैदा हा जो आपण मळून ठेवलेला रवा पण छान फुलला गेलाय। पुन्हा एकदा थोडासा हात फिरवून घेते म्हणजे व्यवस्थित ह्याला मळून घेऊया आणि ह्याचे आपण पेढे बनवून घेणार आहोत। लक्षात ठेवा, पीठ थोडं घट्टच मळायचं आहे म्हणजे समोसा छान आपला क्रिस्पी बनतो। आता ह्याचे लहान लहान मी पेढे बनवून घेते। खूप मोठे समोसे पण आपण हे करणार नाहीत। पनीर समोसा असल्यामुळे थोडे छोट्या साईजचे समोसे असले ना का खायला खूप छान लागतात आणि दिसायला पण खूप छान दिसतात। हे बघा, असेच मी ह्याचे पेढे बनवून घेते। एक एक करून सर्व हे पेढे आपले बनवून झालेत। 1 वाटी मैद्याचे 10 पेढे तयार झालेत म्हणजे ह्याचे 20 समोसे तयार होतील। आता ही पारी आपण लाटून घेऊया। पारी लाटण्यासाठी ह्या पेढ्याला थोडासा मैदा लावून घेतला। आता ही पारी आपण छान गोल लाटून घेऊया। खूप जाड नाही आणि खूप पातळ पण नाही, अगदी आपली मीडियम कन्सिस्टन्सीची ही पारी आपण लाटून घेणार आहोत। कधी कधी पीठ लावायची पण म्हणजे मैदा लावायची पण गरज नसते लाटताना, ही पुरी अशीच लाटली जाते। हे बघा, पुरी लाटून घेतल्यावर ना त्याला थोडासा लांब आकार असा द्यायचा। हे बघा, ओव्हल शेपची आपली ही पारी लाटून झाली आहे। आता मधना ह्याचे 2 भाग करायचे आहेत आपल्याला। मधना मी ह्याला कट करून घेते। हे बघा, आता सुरुवातीला ह्याला आपण ही स्लरी तयार करून घेतलेली मैदा आणि पाणी मिक्स करून ह्यानी आपण हे काठ असे लावून घेणार आहोत या स्लरीने। स्लरी लावून घेतली का हे आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे म्हणजे व्यवस्थित हे चिकटलं जाईल आणि व्यवस्थित हा भाग आहे ना असा बोटांनी प्रेस करून चिटकून घ्यायचा आहे। आता ह्याच्यामध्ये आपण ही स्टफिंग भरणार आहोत। लक्षात ठेवा, समोसा कधी पण एकदम वरपर्यंत भरायचा नाही, थोडीशी त्याला स्पेस ठेवायची आहे। हाताने असं प्रेस करून घेते म्हणजे आतमध्ये ती स्टफिंग जाईल व्यवस्थित। आणि आता हा भाग आहे ना असा दाबून घ्यायचा। तुम्ही बघू शकता। आणि अशा पद्धतीने आपला हा मिनी समोसा तयार झाला आहे। अशाच वेळी मी उरलेले समोसे देखील तयार करून घेते। हे बघा, एक एक करून सर्व आपले हे समोसे बनवून झालेत आणि उरलेले समोसे बनवेपर्यंत मी हे समोसे बनवले आणि ह्याच्यावर असा हा कॉटनचा रुमाल आहे तो थोडासा ओलसर करून झाकण दिला म्हणजे सुकणार नाहीत। आता लगेचच हे तयार झालेले समोसे आपण फ्राय करून घेणार आहोत। आपण बनवलेले समोसे तर रेडी झालेत। तेल पण गरम झाले का चेक करूया। लो फ्लेमवरच मी हे तेल गरम करत ठेवलेलं। अगदी थोडासा पिठाचा गोळा मी ह्याच्यात घालून बघते। हे बघा, आपल्याला हवं तसंच तेल गरम झालंय म्हणजे खूप हाय हीटवर पण नाही। हे काढून घेते आणि आता एक एक करून समोसे आपण तेलामध्ये सोडणार आहोत। कधी तेलामध्ये समोसे सोडताना लक्षात ठेवा थोडे हाताने पुन्हा त्याला व्यवस्थित करायचे आणि सोडणार आहोत।
कढई लहान असल्यामुळे मी 4 ते 5च समोसे सुरुवातीला ह्या तेलामध्ये सोडते आणि लक्षात ठेवा समोसे तळताना गॅसची फ्लेम अगदी लोवरच ठेवायची आहे। आता लो फ्लेमवर ह्याला व्यवस्थित आपण छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घेऊया। अर्ध्या मिनिटासाठी तरी हे समोसे आपल्याला तेलामध्ये असेच सोडायचे आहेत, म्हणजे थोडे पण पलटवायचे नाहीत। मी फक्त ह्याला तेलामध्ये छान असे डिप करून घेते। तुम्ही बघू शकता समोसे आपले किती छान वाटतायत, म्हणजे अगदी परफेक्ट तयार झालेत। आता अर्धा मिनिट देखील झालाय। आता हे समोसे आपण पलटून घेणार आहोत। आणि लो टू मीडियम फ्लेमवर छान गोल्डन ब्राउन कलर ह्याला येईपर्यंत आपण हे समोसे असेच उलटपालट करून तळून घेणार आहोत। सात ते 8 मिनिटं झालेत। हे बघा लो फ्लेमवरच हे आपण समोसे छान लाईट ब्राउन कलर येईपर्यंत तळत होतो आणि अगदी क्रिस्पी पण झालेत, म्हणजे आपण पलटवतानाच आपल्याला कळतात का छान खुसखुशीत झाले आहेत। गॅसची फ्लेम मी आता हाय करते। तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे का कोणताही तळणीचा पदार्थ आपण तेलातनं काढताना हाय फ्लेमवरनाच काढून घ्यायचा आहे। जरी आपण लो फ्लेमवर हे समोसे तळले असतील तरी पण काढण्या अगोदर आपण हे हाय फ्लेमवरच तळून घेणार आहोत, म्हणजे हाय फ्लेमवर तळले का ते जास्त ऑइली होत नाहीत आणि अगदी व्यवस्थित होतात। आता 1 मिनिटभर झालाय हाय फ्लेमवर ह्याला आपण उलटपालट करत होतो। हे बघा आपल्याला हवा तसा सुंदरसा ह्या समोस्यांचा कलर देखील आला आहे। आता हे तयार झालेले समोसे आपण ह्या स्ट्रेनरमध्ये काढून घेणार आहोत। व्यवस्थित ह्याचं तेल निथळून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम पुन्हा मी लो करून ठेवते, म्हणजे उरलेले समोसे देखील आपल्याला तळायचे आहेत। तेल असं हलवून हलवून निथळून घ्यायचं आहे। सुंदर असे आपले हे पनीर कॉर्न चीज समोसे रेडी झालेत। आता उरलेले समोसे देखील आपण असेच तळून घेऊया। तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून आपले सर्व हे समोसे रेडी झाले आहेत। आता हे रेडी झालेले समोसे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। आणि हे बघा एवढे 20 समोसे आपण तळले पण एकही समोसा तेलामध्ये कुठे फुटला नाही किंवा त्याची स्टफिंग निघाली नाही। चला मग आता हे तयार झालेले समोसे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊया। सुंदर असे रेडी झालेले आपले हे पनीर कॉर्न समोसे आपण टोमॅटो केचप बरोबर सर्व करणार आहोत। हे समोसे तुम्ही टोमॅटो केचप, पुदिन्याची चटणी, चिंचेची चटणी कशासोबत देखील खाऊ शकता। आणि हे समोसे मी आता डीप फ्राय केले आहेत, पण तुम्ही हे समोसे एअर फ्राय देखील करू शकता, अगदी असेच क्रिस्पी बनतात। तुम्हाला पण जर मी बनवलेले हे पनीर कॉर्न समोसेची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे पनीर कॉर्न समोसे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे पनीर कॉर्न समोसे कसे झाले ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या पनीर कॉर्न समोस्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।